महिन्याच्या 3ऱ्या शनिवारी नो बॅग डे साजरा करण्यात येतो। शैक्षणिक वर्षाला सुरुवात होताच मराठा मंडळ इंग्लिश मीडियम शाळेमध्ये नो बॅग डे साजरा करण्यात आला। तसेच यावेळी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी तेजस कोलेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते। within your society, within your family, within your friends, and also your parents. So ठीक है, ऐसा फील होगा कि मेरे फ्रेंड्स कैसा सोच रहे हैं, मेरे रिलेटिव्स क्या सोच रहे हैं, मेरे फैमिली मेंबर्स क्या सोच रहे हैं, मेरे सोसाइटी क्या सोच रही है इसके बारे में, right? What are my parents thinking about it? What are my friends thinking about it? How can we do it? How can we improve our image? Any point? Whatever you have, tell me. Anything. How will you improve your image in front of your society? Hard work, okay. Hard work, okay. विद्यार्थ्यांना महिन्यातील 1 दिवस शाळेमध्ये अभ्यासापासून सुट्टी मिळावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यातील सुप्त कलागुण बाहेर पडावीत यासाठी मराठा मंडळ इंग्लिश मीडियम शाळेत शनिवार असल्यामुळे विद्यार्थ्यांचा एकच गोंधळ उडाला। दप्तराचे ओझे कमी झाले, त्यात अभ्यासही नाही, त्यामुळे विद्यार्थी आनंदी होते। यावेळी विद्यार्थ्यांना मेहंदी, हस्तकला चित्र, कागदी टोप्या, चित्र काढणे, शब्दांच्या अंताक्षरी खेळणे असे विविध उपक्रम राबविले। यावेळी कोलेकर यांनी विद्यार्थ्यांच्या बरोबरीनेच त्यांच्या पालकांशीही सुसंवाद साधला। यावेळी सूत्रसंचालन रोहिणी किल्लेकर यांनी केले, तर आभार गिरीश बेन्ने यांनी मानले। कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात। गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, सातत्य निरंतर। सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।